नमस्कार प्रेक्षक हो. भारतशक्ती मराठीच्या सारांश या कार्यक्रमामध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत निवृत्त लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी सर. सरांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर परम विशिष्ट सेवा पदक, अतिविशिष्ट सेवा पदक, शौर्य चक्र, सेना पदक आणि विशिष्ट सेवा पदकाने सन्मानित असणारे सर 4 कुमाऊ रेजिमेंटमध्ये 1977 साली रुजू झाले. आपल्या 39 वर्षांच्या सेवा काळात सर 1983 मध्ये ऑपरेशन पोलर बियर आणि 1984 मध्ये ऑपरेशन मेघदूत या 2 महत्वाच्या कामगिऱ्यांमध्ये सहभागी झाले होते. त्यातील ऑपरेशन मेघदूत त्यांच्याच नेतृत्वाखाली पार पडले होते. अरुणाचल प्रदेशातील बंडखोरीच्या वेळी राष्ट्रीय रायफल्स बटालियनचं त्यांनी नेतृत्व केलं. अरुणाचल प्रदेशातील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ इन्फंट्री बटालियन, इन्फंट्री ब्रिगेड आणि एका सैन्य तुकडीचं त्यांनी नेतृत्व केलं. त्यासाठी त्यांना राज्यपाल सुवर्ण पदकाने सन्मानित करण्यात आलं. इन्फंट्रीचे महासंचालक म्हणून सर निवृत्त झाले. सर, आजच्या भागात तुमचं स्वागत करताना मनपूर्वक आनंद होतोय. नमस्कार. नमस्कार. सर, अगदी मी जसं आता आपल्या ज्या वेळेला कार्यक्रमाची सुरुवात केली त्यावेळेला असं म्हटलं होतं की परराष्ट्र धोरण हे बदलणारं आहे. आतापर्यंत अलिप्तवाद हे धोरण स्वीकारणारा भारत गेल्या काही वर्षांपासून वेगवेगळ्या देशांशी आपले संबंध सुधारावे त्याच्यासाठी प्रयत्न करतो. आणि गेल्या महिनाभरामध्ये जर आपण बघितलं तर अमेरिका, त्याच्यानंतर इजिप्त, त्याच्यानंतर फ्रान्स आणि UAE असा दौरा आपल्या पंतप्रधानांनी केलेला आहे. अशा दौऱ्यांचं नेमकं काय महत्व असतं असं तुम्हाला वाटतं? आपण जेव्हा पण म्हणतो दरवेळेला भारत म्हणजे आपण म्हणतो नॉन अलाइन, आणि नॉन अलाइन म्हणजे आपल्याला वाटतं जसं की आपण न्यूट्रल आहोत आणि कोणाच्याच बरोबर नाही. असं नसतं. आपण कोणाच्या बरोबर नाही, पण आपलं नॅशनल जे इंटरेस्ट आहे दॅट कम्स फर्स्ट ऑलवेज अँड एव्हरी टाइम. तर त्या नॅशनल इंटरेस्टला पाहून आपण कसं आपल्याला आता मे बी समटाइम बॅक आपण म्हणायचं युनिपोलर वर्ल्ड, त्याच्या आधी कोल्ड वॉर, आणि मग कोल्ड वॉर नंतर अमेरिकेचा एकदम दबदबा होता. जसं सोव्हिएट युनियन ब्रेकअप झालं, मग त्याच्यानंतर पुन्हा सुरू झालं. चीन मध्ये मध्ये ज्याप्रमाणे पुढे पुढे करण्याचे प्रयत्न करतोय, एक्सपॅन्शनिझम, ट्राईंग टू काय त्याला म्हणतात आपण काय म्हणावं, त्या दादागिरी काइंड ऑफ अ थिंग, की आम्ही आहो आणि आमच्याकडे तुम्ही पहा, आणि नाही पाहिलं तर आम्हाला माहिती आम्ही तुम्हाला काय करू शकतो. तर ही जी इंटरनॅशनल सिच्युएशन होती त्याच्यामध्ये आता हळूहळू अमेरिकेचा पण दबदबा थोडा कमी झाला आहे, चायनाचा थोडासा वाढायला आलाय. त्या दृष्टिकोनामध्ये इट्स अ मल्टीपोलर वर्ल्ड, आणि मल्टीपोलर वर्ल्ड मध्ये भारत जो आहे आता आपलं जो देश आहे, इकॉनॉमिकली इट इज ग्रोइंग, मिलिटरीली इट इज ग्रोइंग, टेक्निकली इट इज ग्रोइंग, in every field आपण पाहूया तर इंडिया इज मेकिंग एन इम्पॅक्ट, आणि दॅट इम्पॅक्ट आता सगळ्यांना कळायला लागलाय. आणि त्या इम्पॅक्टला लीड करणारे आपले प्राईम मिनिस्टर मोदी साहेब. यांच्यामुळे आता काय झालंय, एव्हरीवेअर आपण सगळ्यांना, आपण आपल्या भारतात ऑपोजिशन पार्टीज काही म्हणावं, लोक ऑपोजिशन फॉर द सेक ऑफ ऑपोजिशन करत राहतात, पण पूर्ण विश्वभरात जिथे आपले प्रधानमंत्री जातात, काय, he is either awarded the highest national award, he is given the finest of receptions. इंडियन डायस्पोरा जिथे पण आहे तिथे सगळे जमा होतात. 10-12 तास प्रवास करून त्याला भेटायला येतात. तर हे जेव्हा आपण पाहतो तर अक्षरशः आपल्यालाही वाटतं की काहीतरी आहे आपल्या देशामध्ये जे पूर्ण विश्वभरात एक some kind of an attraction is there. And what is that attraction? एवढंच नाही की we are the most populated country म्हणून आहे, or we are a huge market याच्यामुळे आहे, असं पण नाही. But we are literally, of course, we are the most populated country. It's a huge market. We are growing militarily, we are growing economically, आणि आता पहा 5th largest economy in the world. अजून 5-7 वर्षात will become the 3rd largest economy. Though of course America, China नंतर इंडियाचा नंबर येईल, there will be a difference. There may be a difference of $10 trillion between China and India, but doesn't matter. But the fact that we will be the 3rd largest economy, skilled manpower, dedicated manpower, democracy, rule of law,
हे सगळं जेव्हा आपण पाहतो विश्वभरात, तेव्हा लोकांना वाटतं की इफ देर इज अ स्पार्क, if there is a country which can grow, which can keep the world united peacefully, it is India. आज जो देश दुनिया की फास्टेस्ट ग्रोइंग लार्ज इकोनॉमी है, वो है वो है वो है आपल्या प्रधानमंत्रीने एक सगळ्या जागी जिथे जातो आपण ते म्हणतात वसुधैव कुटुंबकम, वर्ल्ड इज अ लार्ज फॅमिली. भारत मदर ऑफ डेमोक्रेसी है. हम राष्ट्र को भी एक परिवार के रूप में देखते हैं और विश्व को भी एक परिवार मानते हैं. वसुधैव कुटुंबकम. जब भारत अपनी G20 प्रेसिडेंसी की थीम तय करता है तो कहता है वन अर्थ, वन फैमिली, वन फ्यूचर. त्या अशा दृष्टीमध्ये जे आपले पंतप्रधान जातात पूर्ण वर्ल्ड मध्ये, चाहे अमेरिका असू दे, ऑस्ट्रेलिया असू दे, फ्रान्स असू दे, UAE, इजिप्त, you find that there is a tremendous amount of warmth in reception, in the feeling that yes, he is a prime minister of a country which is growing. He is a prime minister of a country which is economically strong. He is a prime minister of a country which has values. He is a prime minister of a country which is people are full of skill, passion, commitment, and there's a desire to do everything. So there is something that attracts India to the world. It's a transfer of technology. Even in terms of military, you see, whether it is in America, technology dela tayar hai, whether it is in space, whether it is in your artificial intelligence, whether it is cyber, this thing, or whether it is solar, same thing, whether it is giving aircraft engines, America dela tayar hai, apna Tejas project sati, which may be coming with 80% transfer of technology. France, द्यायला तयार आहे with saffron 100% transfer of technology. So you find there's a lot of sync, which is energy, which is going on between France, Australia मदत करायला तयार आहे. आपलं पाहतो की क्वाड मध्ये आपलं एक we are one of the partners in quad, where everybody really wants Indo-Pacific to be free. Now the freedom of navigation जे आहे, nobody should interfere in the navigation for trade. They feel that they can now do, it is not with a view to check China. It is with a view to ensure that there is a balance in the world, that there is peace in the world, that everybody should grow together. We should be very happy that we are a respected race in the world. All these countries, whether it is France, whether it is USA, whether it is UAE, whether it is Egypt, Australia, everybody is on the same platform. सर, नेहमी असं बघितलं गेलं म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत वेगवेगळ्या काळामध्ये पंतप्रधानांचा या परराष्ट्र धोरणावरती खूप जास्त प्रभाव पडल्याचं आपल्याला बघायला मिळतं. याची काय कारणं असतील असं तुम्हाला वाटतं? काय असतं ना, इव्हन सिन्स इंडिपेंडन्स आपण पाहतो पंडित नेहरू, द फिलिंग ऑफ नॉन अलाइनमेंट होतं देश, आणि त्यावेळेला द मीडिया वॉज नॉट सो इफेक्टिव्ह, इट वॉज नॉट देअर. आता आपण कसं बसला, आता तुम्ही पुण्याला आहे, मी दिल्लीला आहे, तरी आपण बोलू शकतो. इट इज सो पॉसिबल. आधी इट वॉज इम्पॉसिबल. वी कुड नॉट इव्हन कम्युनिकेट. आपण पत्राने व्यवहार करायचा. सो मेनी थिंग्स आर हॅपनिंग. इट वॉज ऑलमोस्ट काय त्याला म्हणतात, त्यात एव्हरीबडी त्यांना जे वाटलं त्यावेळेला ते वाटलं त्यांना प्राईम मिनिस्टरला, त्यांनी आपल्या प्रमाणे केलं. चांगलं केलं, वाईट केलं, दॅट वी कॅन टॉक लेटर. दॅट इज नॉट द क्वेश्चन. द क्वेश्चन इज whatever best he thought, he did. Whether today we can say that, well, certain steps were not right or certain steps were wrong, but they did it in their own little way. Everybody, for all the prime ministers, has come first, foremost, and every time. But that national interest and how it could be done, that difference is now seen. So now you realize that India is on its own feet, and that is only possible because they are growing economically. And that is only possible because they are self-sufficient in food. That is the most important thing, is they're self-sufficient in food.
सिन्स वी आर सेल्फ सफिशियंट इन फूड, आपल्याला कमीत कमी काळजी नाही आहे. अँड देन वी आर एबल टू डू थिंग्स एव्हरीथिंग इन अ नॅशनल इंटरेस्ट. आता रशियाच्या विरुद्ध किती युरोपियन कंट्रीज उभे आहेत, नाटो उभे आहेत, लोकतंत्र देश जे डेमोक्रेसीज म्हणतात ते सगळे उभे आहेत. पण इंडिया इज एबल टू टेक इट्स ओन स्टँड की नाही, रशिया हॅज बीन अ गुड फ्रेंड, रशिया विल रिमेन फ्रेंडली टू इंडिया, रशिया हॅज हेल्प्ड इंडिया. अँड इन दिस पर्टिक्युलर प्रधानमंत्री म्हणतायत पुन्हा पुन्हा ते युक्रेनशी बोलतायत, झेलेन्स्कीशी पण बोलतात, पुटिनशी पण बोलतात. आणि दोघांशी बोलून दोघांना म्हणतायत की भाई हे जे भांडण सुरू आहे याला बंद करा, आपण बोलूया, हे युग भांडण्याचं नाहीये, बोलून आपण आपले जे वादविवाद आहेत आपण सुलझूया. पण दिस काइंड ऑफ अ फिलिंग अँड काय आपण म्हणूया की दॅट रिस्पेक्ट विथ द पॉलिटिकल लीडरशिप हॅज टुडे, that probably was there earlier also. I will not say it was not there. It was there. But even though Mrs. Gandhi was so strong in India and she was so powerful and she was so good and she did so many good things, but America had a very different opinion about her. So you saw that how Nixon spoke about her, how Kissinger spoke about her. So there was a feeling that within the country they are so good, they are so nice, but that recognition was not coming. And that recognition not coming, you found that America was helping Pakistan. And Pakistan is in turn helping China. And China and Pakistan are getting together. So this kind of, you can say the environment in and around India was not conducive for development. And काही ना काही मागे पुढे त्रास द्या. पण आता we find that there is a tremendous that environment for development, that environment for growth, that environment to push. It is more of governance, not interference. Privatization, allowing people to grow up, startups are coming in, giving encouragement to startups, giving encouragement to privatization. You found ordnance factories have been corporatized. You start competing with the world and start ensuring no protectionism will be given. Compete kara, bring international standards into all your production, manufacturing. So याच्यामुळे काय असतं, there is a feeling now that how does the transfer of technology come? Transfer of technology comes only when they know that India is capable of manufacturing of international standards. म्हणजे there is no compromise. That ability आपल्या देशात आल्यानंतर you find that the respect for the nation has gone up, and that respect we will continue to sustain primarily because of our economic strength. We may have just achieved about 25% and 75% is yet to be achieved. But at least we are on the right track. We should be maybe among the top 10 or 25 countries in the world, even in human index, even in all other indexes that we are looking at. Virtually we can say we can write off the poverty from our country. Education levels will be almost 100% people will be educated. Now you find banking is almost available to every person. You find mobiles are with every individual. So there's a lot that is happening. So that itself speaks volumes of our strength. What a difference, what a change. And that change is only possible because we have absorbed technology and people have accepted that technology. सर, ह्या सगळ्या म्हणजे आता भारताचे इतर देशांबरोबर संबंध सुधारत आहेत, ह्याचा भारत आणि चीन ऑलरेडी त्यांचे संबंध ताणलेले आहेत, प्रचंड टेन्शन्स आहेत, ह्या परिस्थितीवरती परिणाम होण्याची शक्यता किती असं तुम्हाला वाटतं? परिणाम तो होणार, कारण की चायनाला नेहमीच वाटायचं की आर क्लोजनेस विथ द युनायटेड स्टेट्स or earlier times our closeness with the Soviet Union is anti-China. It was not anti-China side because China जेव्हापासून कम्युनिस्ट चायना आले आपले संबंध चीनच्या बरोबर चांगले होते. असं नाही की चीनच्या बरोबर संबंध चांगले नव्हते. वेन चांगकाय शेक होते त्याचे येणं फर्स्ट वर्ल्ड वॉर मध्ये, सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये, we were all part of the whole team and China was always there. It is only the regime has changed. So communist China comes in 1949. The communist China चे जे विचार आहेत they are expansionist. म्हणजे it is like a trying to consider themselves rather superior and त्यांना वाटायचं the competitor if there is it is India. इंडिया कडूनच कॉम्पिटिशन आहे. सो एशियामध्ये नंबर वन व्हायला जे त्यांना पाहिजे की वी शुड बी एशिया नंबर वन अँड स्लोली अँड स्टडीली बिकम वर्ल्ड नंबर वन. सो विच इज द कंट्री विच इज कमिंग इन द वे? दे विल इट इज इंडिया. इंडिया इज कमिंग इन द वे ऑफ अटेनिंग दॅट रँक. आणि त्याच्यामुळे
when they see that the way India is getting closer to United States, or way India is maintaining its relations with Russia, the way India is maintaining its relations across the country, across the world, you can say, whether it is with Australia, whether it is with Japan, whether it is with France, whether it is with Australia and Europe, and everywhere, whether even it is with Vietnam, any country, or Indonesia. So we find that whether it is in ASEAN, or whether it is with the NATO countries, or whether it is with European countries, or American countries, or African countries, India is trying to maintain and keep good relations. And तसं त्याला वाटतं, चायनाला वाटतं की well, India is not likely to allow China to become number one the way they desire. And plus communist, India is a democracy, India is rule of law, India's behavior is absolutely as per international standards and international behavior. आपल्याला वाटतं why China is not settling the border dispute. It is only because China will never settle the border dispute. चायनाला वाटतं की आपण कसं पण करावं, काही पण करावं, भारताला आपल्या खाली ठेवावं आणि भारताला कधी पण ते करू देऊ नये जे भारताला वाटतं आपण करू शकतो. So keep India perpetually confined to South Asia, and South Asia मध्ये पण गरीब राहू द्यावं, त्याला प्रगती करू द्यावी नाही. काही ना काही पाकिस्तानला मदत करून whether it is terrorism or help the northeast insurgency राहू द्यावं, म्हणजे something or the other उपद्रव डोकं आणि उपद्रवी काम करायची, कशी करायची आणि कसं भारताला पुढे जाऊ द्यायचं नाही ते चीनचं विचार. सो चायना डेफिनेटली इज नॉट हॅपी. चायना वाटतं क्वाड झालं, ऑकस झालं, व्हेरियस एक्सरसाइजेस आर्म फोर्सेस करते, एअरफोर्स करते एक्सरसाइजेस दुसऱ्या एअरफोर्सेस बरोबर, इंडियन नेव्ही करते, आर्मी करते. सो ऑल दिस इंटरऑपरेबिलिटी होत आहे. G20 ची प्रेसिडेन्सी आहे, SCO ची प्रेसिडेन्सी आहे. लोक पुन्हा पुन्हा म्हणतात की UN मध्ये वी शुड बिकम अ परमनंट मेंबर. सो देयर सो मेनी थिंग्स हॅपनिंग इन फेवर ऑफ इंडिया की ते चीनला ते आवडत नाही. आणि ते आवडत नसल्यामुळे मग ते कसं त्रास द्यायचा भारताला, कसं भारताला आपला दाबून ठेवायचं आणि काही ना काही उपद्रव करत राहायचा, तर चीनच्या विचारधारामध्ये राहतं. पण जसं मी तुमच्या ओळख करून देताना मी असं म्हटलं की 1984 मध्ये आपण ज्या वेळेला सियाचीन वरती कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला त्या टीमचं नेतृत्व तुम्हीच केलं होतं. तर माझा पहिला प्रश्न हाच आहे की सियाचीन वरती ज्या वेळेला तुम्ही कब्जा केला त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती नेमकी कशी आहे असं तुम्हाला वाटतं? जे नितीनने पुस्तक लिहिलं ना, बियॉन्ड NJ 9842, ते पुस्तक जे आहे त्याच्यानंतर म्हणू शकतो की आम्हा लोकांना सगळ्यांना प्रसिद्धी मिळाली की काहीतरी केलं या लोकांनी सियाचीन मध्ये म्हणून. असं नाही की खूप कमी लोकांना माहिती होतं सियाचीन ग्लेशियर काय आहे, कसं राहतो कोणी तिथे, काय त्रास होता, कसे आम्ही सगळे ॲक्लिमेटाइज होतो. पण ते नितीनचं ते जे पुस्तक आलं आणि ते मराठीत ट्रान्सलेट झालं, हिंदीमध्ये ट्रान्सलेट झालंय, इंग्लिशमध्ये तर पारिकर साहेबांनी त्याचं इनॉग्रेट पुस्तक हे केलं. तर याच्यानंतर काय झालं, जसं तुम्ही प्रश्न विचारला की तेव्हा आणि आज, 1984 वॉज जस्ट अ स्टार्ट पॉइंट. आणि आता 2023 मध्ये ऑफकोर्स आपण ऍज अ कंट्री ऑल्सो वी हॅव प्रोग्रेस्ड अ लॉट. यू कॅनॉट इमॅजिन द काइंड ऑफ प्रोग्रेस. आणि मी तर स्वतः पाहिलं आहे की हाऊ इट वॉज. मी जेव्हा आर्मीत आलो 1977 मध्ये, त्याच्यानंतर 1984 वॉज नॉट व्हेरी फार आफ्टर दॅट. आणि आज परिस्थिती किती बदलल्या, किती सरकारने मेहनत केली, इन्फ्रास्ट्रक्चर तयार झाले, युनिफॉर्म ड्रेसेस मध्ये, का की राहायचं तिथे म्हणजे इट इज -40 -50 डिग्री सेंटीग्रेड मध्ये राहणं सोपं नाही. त्याच्यासाठी स्पेशल क्लोथिंग पाहिजे, स्पेशल शूज पाहिजेत, स्पेशल टोपी पाहिजे, आपले अँटी ग्लेअर गॉगल्स पाहिजेत. बिकॉज आपण म्हणतो का, पण जेव्हा ऊन येतं, एवढं ऊन, कडक ऊन, आणि ऑल ऑन स्नो अँड आईस, त्यात रिफ्लेक्शन, त्याच्याने स्नो ब्लाइंडनेस होतं, दिसत नाही. त्याच्यानंतर 3-3 दिवस अंधारा होऊन जातो माणूस. तर त्याच्यासाठी मग त्याला पुन्हा खाली आणा. एवढंच नाही, एक माणसाला पाहायला आणि आजारी पडला तो, तर त्याला कमीत कमी 8 ते 10 माणसं लागतात त्याला पाहायलाच नुसतं.
तर तो एक त्रास मोठा. म्हणून स्वतःला जपून कसं ठेवायचं तो एक प्रश्न. एवढंच नाही, इक्विपमेंट जो आहे, आता इक्विपमेंट इज इक्विपमेंट. आता त्याच्यात लोखंड असणार, प्लास्टिकी असणार, सगळे तऱ्हेच्या वस्तू असणार ते. आणि सपोज कोणी चुकून ग्लव्स नाही घातले या काय झालं ते त्याला एकदम तो जे बंदूक आहे त्या हातालाच चिपकून जायची. काढली तर त्याच्याबरोबर आपलं मासे निघायचं. देयर आर सो मेनी चॅलेंजेस दॅट कम अप ओव्हर देअर ॲट दॅट पॉइंट ऑफ टाइम. पण आपण किती म्हणावं, ऑल सेड अँड डन इन 1984 ऑल्सो, आपण इफ आय कॅन गो बॅक, वी वर वेल ट्रेन्ड. ट्रेनिंग बाबतीत इट वॉज नॉट लेस. ट्रेनिंग वॉज कम्प्लीट. आम्हाला माहिती होतं का की जसं तुम्ही सांगितलं 1983 मध्ये पोलर बेअर, आणि पोलर बेअर मध्ये पोलर बेअर 1, पोलर बेअर 2, आयबेक्स हंट मध्ये आयबेक्स हंट 1, आयबेक्स हंट 2. तर एवढ्या वेळेला 82 मध्ये मी पाहिलं सियाचिन. ऑफकोर्स आय सॉ ड्युरिंग एरियल रिकॉर्नेसन्स. 83 मध्ये गेलो, राहिलो तिथे ऑलमोस्ट अबाउट 90 to 100 days. Then in 84, of course, we launched Operation Meghdoot. So to say ki as regards training is concerned, त्याच्या आधी पण माउंटेनिअरिंग व्हायचं. 82, 83, 84 म्हणजे 2 वर्ष त्याच्याबरोबर राहणं, पाहणं, जाणं. बिकॉज ऑल सेड अँड डन, किती पण आज आपण दोघं प्रयत्न करू सगळ्या दर्शकांना सांगायचं की कसं राहायचं, कसं, until you experience it yourself, it is, the wearer alone knows where the shoe pinches. तर जो राहील तिथे तेव्हा कळायला लागतं. एवढं ट्रेनिंग करण्यानंतरही कितीतरी आमची मुलं आजारी पडायची, कितीतरी. बिकॉज यू कॅनॉट ट्रेन हिम अंडर ऑल सर्कमस्टान्सेस. आता सगळ्यांना माहिती आहे टेम्परेचर आर गोइंग टू बी -40 degrees. एव्हरीबडी नोज की द विंड विल ब्लो. द विंड स्पीड मे बी अबाउट 100 kilometers an hour. बट जेव्हा तुम्ही तिथे राहता तेव्हा तुम्हाला कळतं की what it means to be -40 degrees, what is it that it means to be hit by a wind which is blowing over 100 kilometers an hour. माणूस उभा राहू शकत नाही, हालतोय की पडेल की वाऱ्याबरोबर उडून जाईल तिथे. कम्प्लीट स्नोफॉल, स्नो ब्लाइंडनेस, उडते म्हणजे इट इज नथिंग बट स्नो अँड आईस ऑल अराउंड यू. एव्हरीबडी इज रोप्ड अप. रोप्ड अप म्हणजे एका रोप मध्ये 3 ते 4 आम्ही बांधून आपल्याला ठेवायचं की कोणी गेला तरी कमीत कमी बाकी माणसं आहेत त्याला धरायला. क्रेव्हिसेस आर देयर, अवलांचेस आर देयर, the unpredictable weather is there. या अशा मौसम मध्ये राहणे म्हणजे माणूस जेवायला पाहत नाही, त्याला झोप येत नाही, त्याला पाणी पिऊ शकत नाही, तर काही सांगता येत नाही, बोलता येत नाही, पाहता येत नाही. एवढा अंडर दीज सर्कमस्टान्सेस अँड यू हॅव टू बी विथ देम. सगळ्यांना माहिती आहे, वी हॅव ऑल ट्रेन टुगेदर. And there is nothing known as an officer, he's a boy or a soldier. Everybody is same because the weather is hitting everybody alike, and it is a kind of a situation in which you have to bear with it, live with it, and you have to continuously motivate yourself. Just not the weather; it is the enemy. And Pakistanis पण तिथेच आहेत. आता अशा मौसम मध्ये कधी कधी जेव्हा तुम्हाला 5 गज दिसत नाही आणि ते सपोज जवळ आले तुमच्या, त्याच्यानंतर जो त्रास होईल तो वेगळा. समटाइम्स द वेदर कॅन बी अ फ्रेंड, समटाइम्स द एनिमी इज ऍक्च्युअली एन एनिमी, जो की बेलाफॉनला ऑक्युपाय करायला पाहतोय, या सियाला मध्ये यायला पाहतोय, या ग्योंगला मध्ये. सो ही इज ऑलवेज अटेम्प्टिंग की ही इज ऑल्सो ट्राइंग टू यूज द बॅड वेदर फॉर हिज एडवांटेज. वी आर ट्राइंग टू एन्श्योर दॅट वी आर नॉट सरप्राइज्ड इन द बॅड वेदर. In good weather, we will ensure that the enemy doesn't approach us and is kept away. Even we fire at them or even just throw ice at them, also they will go back from there, because not easy to climb. Climbing 18,000 feet, 19,000 feet, 20,000 feet, सोपं नाही. It's very difficult because श्वास घेता येत नाही. The problem is श्वास. आणि वाटतं आपल्याला की आपण करू शकतो. It becomes very difficult. And those days we were in tents. तर एका टेंट मध्ये राहायचं. अजूनही लोक टेंट मध्ये राहतात. बट ऑफकोर्स ना फायबर ग्लास हट्स हॅव कम अप, medical facilities have improved, your communication facilities have improved, the equipment has improved, the helicopter services have improved, the entire backup to the soldiers on top of the Siachin, that has improved, living has improved, clothing has improved. So there are amount of improvements that have taken place over the years.
are tremendous. So 84, yes, difficult, but as I said, we were well trained, and the men Josh ज्याला म्हणतात ना, that has not gone even 1 inch less or 1 ounce less, I'd say. So same Josh, same Jazba, whether it was 82, whether it was 83, whether it was 84, or it is 2023. There is no difference in the commitment of our troops to the task that is given to them. And you can be very proud of. And that is why we find that the Indian soldier, whether it is in Ladakh, whether it is in Arunachal Pradesh, whether it is on top of Siachin, or anywhere among the worst of conditions, I would say the battle-winning factor of an Indian army soldier, he will, under all circumstances, काही झालं तरी मागे पाहणार नाही. He will ensure त्याला त्रास होईल काही फरक पडत नाही, but task he will do is complete. So that was one thing, and something which improving, of course, in the infrastructure. That is a basic improvement in the infrastructure. ज्याच्यामध्ये फार फरक आला. Otherwise, I find morale-wise, leadership-wise, commitment-wise, well, the same and maybe a notch higher than what it was in 84. It must be much better today. There is no doubt that the officers, our JCOs, our men are much better and die hard, even more than what we were. I think the spirit of nationalism is there today more than it was then. It was then that way. Yeah. हिमस्खलन होणं हा तिथला एक खूप रेग्युलर प्रकार आहे असं म्हटलं जातं. तर त्याच्यावरती मात करण्यासाठी म्हणून तिथल्या सैनिकांमध्ये कशा पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं किंवा हिमस्खलन झाल्यानंतर काय करायचं हे त्यांना कशा पद्धतीने सांगितलं जातं सर? असं when we are acclimatizing ना, जेवढे पण आम्ही आहोत, we don't go straight on the glacier. We are acclimatizing at 9,000 feet, we are acclimatizing at 13,000 feet, so 16,000 feet. So we all acclimatize. But it is snowfall, avalanches, crevices, याच्या बाबतीत कसं राहायचं, कसं ट्रेनिंग करायचं. Avalanches असतात, there avalanche rescue drills are there. Even the dogs are also trained how to rescue a person from avalanche. Sometimes you can just snow for about 3-4 days continuously. It is snowing, so it can be about 4 meters and 5 meters of snowfall. And those छोटासा एक तंबू. So you have to ensure की त्या तंबू मध्ये आपण धसल्या जायला नको म्हणून you have to continuously clear it. How to do sentry duty at the same time so that the enemy does not take advantage of the bad weather. So as much as we have been able to kill so many Pakistanis in bad weather, they are also continuously attempting to see ki आम्ही यांना कसं मारायचं. So it is a question of survival. So we find that it is a continuous काय त्याला म्हणतात the training, whether it is snowfall, whether it is avalanches, whether it is crevices, that training is a must. And that training we are everybody, nobody is sent on the glacier untrained. This is an acid test of a soldier. Everybody wants to spend at least about 90 days on top of the glacier. Not for anything. Retirement नंतर तो आता मी तुमच्याशी बोलू शकतो. So everybody wants to have that feeling of pride कि मैं रह करके आया, मैं उधर रहा, मेरे साथ अच्छे रहा, बहुत अच्छे टाइम कटा, मेरा इसने मदद किया, मैंने उसका मदद. So you have good memories of some of the worst time otherwise you would have had. Bad weather, 4-5 दिवस आपण दिसलं नाही, continuously hitting you at 100-110 kilometers an hour. The speed of the wind, you can say like a blizzard, absolute snow blizzard ज्याला म्हणतात, काहीच दिसत नाही. Whether it is for avalanches, whether it is getting stuck in a crevice, anything. मी ते हेलिकॉप्टरचं पूर्ण हेलिकॉप्टर क्रेव्हिस मध्ये जाताना पाहिलेलं आहे. So you can well imagine की कोणाला वाटणार नाही एवढी मोठं हेलिकॉप्टर इट इज फ्लाइंग and it is totally sucked into a crevice की त्याच्यानंतर तुम्हाला दिसणारच नाही तो हेलिकॉप्टर गेला कुठे. केरोसिन हा तिथला प्राणदूत आहे, देवदूत आहे असं म्हटलं जातं. नेमकं काय कारण आहे याच्या मागचं? म्हणजे केरोसिनचा पुरवठा एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे होतो की फक्त केरोसिनच्या मदतीने आपल्याला जेवण शिजवणं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी म्हणून हा प्राणदूत आहे असं म्हटलं जातं? See, most the kerosene basic property is that it does not freeze. And ताकि बर्फ होत नाही. आता otherwise you'll find diesel बर्फ होऊन जाईल and it will not catch fire. So it is very difficult. Kerosene and कुठलं kerosene ATF ज्याला म्हणतात, aviation turbine fuel, म्हणजे ज्याच्याने
हेलिकॉप्टर्स फ्लाय करतात, एअरक्राफ्ट फ्लाय करतात. इट इज दॅट केरोसिन विच इज द बेस्ट केरोसिन. आणि कितीकदा काय असायचं, बिकॉज केरोसिन कम इन बॅरल्स ओव्हर देअर, आणि बॅरलमध्ये ती हेलिकॉप्टर्स आर देअर हू रिक्वायर द बेस्ट. चुकून कशात पाणी गेलं, हे झालं, सो द बॅरल इज टोटली रिजेक्टेड इन द, जेव्हा त्यांना पायलट्सला माहिती असतं, दे हॅव द किट टू चेक whether this kerosene is good enough to be put in the engine seas. So त्याच्यामुळे, it's only kerosene which is the only way you can use it for your bukharis or for burning, for cooking anything, because that does not freeze. तर तुम्ही जसं म्हणालात की एकदा तरी प्रत्येकाने तिथे जाऊन बघावं की सियाचीन हा प्रदेश नेमका कसा आहे, पण तिथे काही दिवस जाऊन बघून परत येणं आणि सैनिकांनी तिथे 90 दिवस राहणं, म्हणजे जवळपास 3 महिने तिथे राहणं, याच्यामध्ये खूप फरक आहे. पर्यटक म्हणून जाणं आणि सैनिक म्हणून तिथे उभं राहणं, डोळ्यात तेल घालून आपल्या या संपूर्ण प्रदेशाचं रक्षण करणं आणि शत्रूपासून आपलं म्हणजे शत्रूच्या ताब्यामध्ये जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणं. त्याच्यासाठी जसं तुम्ही म्हणालात की शारीरिक तुमची क्षमता तर आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त तुमची मानसिक क्षमता ही खूप जास्त प्रमाणामध्ये या प्रदेशामध्ये राहताना मॅटर करते. आणि मला असं वाटतं की जसं मी म्हटलं की रात्रंदिना युद्धाचा प्रसंग, तर फक्त बॉर्डरवरतीच नाही तर अशा ठिकाणी सुद्धा आपले सैनिक कशा पद्धतीने राहून आपल्या मातृभूमीची सेवा करतायत हे आजच्या या माहितीतनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचलं असेल. या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद. पण आता इवन वी हॅव लेडी ऑफिसर्स देअर, so it's a huge big difference that it makes. But thank you very much. Thank you very much. Jai Hind. जय हिंद सर.